अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। दक्षिण कोकणची काशी अशी ओळख असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वरच्या जत्रोत्सव होतोय। यावर्षी मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांना कुणकेश्वरच्या पहिल्या पूजेचा मान मिळालाय। मंत्री नितेश राणे कुणकेश्वर चरणी नतमस्तक झाले। पाहुयात हा क्षण। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।